बेहिशेबी मालमत्ता माझ्या ताब्यात द्या, मग माझ्यावर कारवाई करा, असं नितीन देशमुख आमदार म्हणतायत. अमरावती एसीबीच्या चौकशीवरून आमदार नितीन देशमुख यांनी हा पलटवार केला आहे. 2 वर्षानंतर एसीबीच्या लोकांना जाग आली असं त्यांचं म्हणणं आहे. गद्दारांसोबत न गेल्यानं माझ्या मागे चौकशीचा ससेमिरा लागला आहे असंही नितीन देशमुख यांनी म्हटलेलं आहे. माझ्याकडून कुठून कुठून पैसा आला, मी चार्टर प्लेनहून गुवाहाटीहून कसा आलो, त्या प्लेनचा पैसा कोणी दिला, मी हे सांगतो ते लिहितच नाही. म्हणून माझी चौकशी होत असताना माझ्याजवळ बेहिशेबी मालमत्ता कुठून आली, मी गुवाहाटीहून प्लेननं कसा आलो, त्या प्लेनचा पैसा मी कुठून भरला, हे सगळी ऑन मीडिया रेकॉर्ड समोर याची चौकशी व्हावी, म्हणजे जेणेकरून जनतेलाही वस्तुस्थिती समजली पाहिजे. पोलिसांनी एंटीक्रशनच्या अधिकाऱ्यांनी मला जो प्रश्न विचारायला तो मीडियासमोर विचारा, खुल्ली चौकशी करायला पाहिजे, खुल्ली उघडी. माझं तर म्हणणं आहे त्यांनी हे सर्व रेकॉर्डवर घ्यावं आणि माझी बेहिशेबी मालमत्ता माझ्या ताब्यात घ्यावी आणि माझ्यावर कारवाई करावी. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.